Tennis Cricket dot in India's first tennis ball cricket website. हमारे चैनल टेनिस क्रिकेट डॉट इन को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन पर क्लिक कीजिए टेनिस क्रिकेट के लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। गिरीश कोचरेकर सध्याच्या घडीला वर चषमक मिळवतायत कारण तीन चेंडू निर्धाव टाकलेत त्यांनी। या वेळेला मात्र फटका फसलाय, बॉल हवेत, पाहूया कव्हरच्या दिशेने चेंडू जाताना पाहायला मिळतोय आणि दोन धावांसाठीचा फटका येताना पाहायला मिळतोय। गिरीश ने थोड़ा सा दबाव निर्माण किया, अगदी खार काय मुंबईच्या कानाकोपऱ्यातून प्रेक्षक इकडे आलेत। या वेळेला मात्र अखूट टप्प्याचा बॉल भिरकावून दिला, लांब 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 वरचा फटका, चार धावांसाठी चौकार। जय पवार सर घोषित करतात चौकार। काही चेंडूंची वाट पाहायची असते आणि काही चेंडूंची वाट लावायची असते। तीन चेंडूंवर जर पाहिलं तर दबाव निर्माण केला होता आणि त्यानंतर आता श्रेयस कदम यांची आक्रमण सुरू झालेली आहेत आणि धावसंख्या जर पाहिली तर चार धावांनी पुढे गेली ती म्हणजे 14 धावांवर। दोन युवा खेळाडू मुंबईकर मैदानाच्या आतमध्ये, एक शिवडीचा तर एक बांद्र्याचा, तर गोलंद उपनगरातील खेळाडू जरी असतील त्यांच्याबरोबर आपली एक वेगळी अटॅचमेंट आहे। यावेळेला देखील ताकदवर फटका आणि हाही बॉल जर पाहिला तर जाईल सीमारेषेच्या पार, चार धावांसाठी। पहिले तीन चेंडू निर्धाव, परंतु तदनंतरच्या तीन चेंडूवर आलेल्या 10 धावा, धावसंख्या जर पाहिली तर आता 18 वर जाते आणि मॅचमध्ये पहिल्या तीन चेंडू डॉट आल्यानंतर श्रेयस कदम खडबडून जागे झाले आणि त्यांनी दोन चौकार खेळले। या वेळेला फटका समोरच्या दिशेने, ताकदवर होता आणि श्रेयस कदमच्या बॅटचा दम या ठिकाणी पाहायला मिळतोय, 6 धावा, षटकार। दबाव निर्माण केला होता सोहम डमालेने, परंतु जेवढे टॅलेंट बॉलरकडे आहे तेवढेच टॅलेंट बॅटरकडे देखील आहे। नक्कीच या ठिकाणी सुरुवात चांगली आहे नरे पार्क या ऐतिहासिक मैदानामध्ये। उसळता बॉल, त्याला खेळण्याचा प्रयत्न समोरच्या दिशेने झाला, क्षेत्ररक्षक पाहतात आणि पाहतच राहिले, काय स्ट्रोक खेळलाय, जणू काही या ठिकाणी लॉन टेनिस सुरू आहे आणि एक जबरदस्त स्मॅश किंवा बॅडमिंटन मध्ये आपण पाहतो तशा पद्धतीचा एक फटका या ठिकाणी खेळला। आणि रबर बॉल क्रिकेट आहे, इकडे फटके देखील वेगळेच खेळावे लागतात आणि श्रेयस कदमने एक वेगळा फटका खेळला, प्रेक्षकांना प्रभावित केलं आणि धावसंख्या जर पाहिली तर 3 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर झाली आहे 32, या दोन